शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मागणीसाठी प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांचा उमरखेड उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक महिला मोर्चा. आज दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता शेतकऱ्यांच्या तसेच कामगारांच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांच्या मार्गदर्शनात उमरखेड शहरात भव्य महिला धडक मोर्चाचं आयोजन झालं. त्यामध्ये पीएम किसान योजना ही तटपुंजी मिळत असून ती वाढवण्याची गरज आहे. तसेच उमरखेड तालुक्यातील अनेक कामगारांना त्यांच्या वस्तूंचं वाटप योग्य रीतीनं झालं नसल्यानं उमरखेड विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे यांच्या विरोधात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये उमरखेड तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांचा सहभाग होता. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे यांनी सुद्धा त्या महिलांच्या धडक मोर्चांना पाठिंबा दिलाय व तसं निवेदन उमरखेड उपविभागीय अधिकारी यांना दिलंय. यावेळी तातू पाटील देशमुख साहेबराव कांबळे सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह अनेक ग्रामीण भागातील महिला सहभागी होत्या. आणि घरी येऊन काही लोकांना वाटलं याच्यानंतर हे झालं नाही पाहिजे, कारण ही दखल तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि त्या लोकांना त्यांनी वाटेल त्या शब्दामध्ये शिविका केली, त्याचा रेकॉर्ड, त्याचा रेकॉर्डिंग, त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आत्ता अवेलेबल आहे, मी तुम्हाला दाखवू शकते. जर शासनाच्या योजना अशा आमदाराच्या घरी जात असेल तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं? सर्वसामान्य लोक आमदाराच्या घरी जाऊ शकत नाही. म्हणून विनंती आहे का ह्या सगळ्या योजना ज्या आहेत शासनाच्या, तुमच्या शासनाच्या अधिकाराखाली डिनर सेट वाटप करा आणि आमच्या सर्व लोकांना. न्यूज 15 मराठी साठी प्रतिनिधी किरण मुक्कावार उमरखेड यवतमाळ.